अविनाश खोमने, राहणार पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. साहेब, तुम्ही आता मित्रा कंपनीचा रोटावेटर वापरताय, तर याच्यात तुम्ही मित्रा कंपनीचा रोटावेटरच का निवडला आणि मित्रा रोटावेटर तुम्हाला परफॉर्मन्स कसा वाटतोय? तर मी ज्यावेळेस मित्रा म्हणजे रोटर घेण्याचा विचार केला त्यावेळेस बऱ्याच जणांशी चर्चा केली किंवा आपल्याला रोटर घ्यायचा आहे, पण कुठल्या कंपनीचा घेतला पाहिजे. तुम्हाला बरेच मित्र असे भेटले की त्यांनी सर्वांनी सांगितले की बुवा मित्रा या कंपनीचाच रोटर तुम्ही घ्या. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण मित्रा रोटर वापरतो जमिनीत आपल्या वावरामध्ये, त्या टायमाला त्याची एकदम मशागत एकदम चांगल्या पद्धतीने होते. जशी आपल्याला मेहनत जमिनीची पाहिजे तशी होते. इतर रोटरपेक्षा ह्या रोटरची मेहनत अतिशय चांगली आहे. या रोटावेटरमुळे तुम्हाला डिझेलमध्ये काही सेव्हिंग होतं तुम्हाला काही जाणवत आहेत का? हो, नक्कीच. ह्या रोटावेटरमध्ये आणि बाकीच्या रोटावेटरमध्ये आमचा असा म्हणजे आम्हाला असा अनुभव आला की जवळजवळ आम्ही 1 महिन्यापासून हा रोटर वापरतोय. तर बाकीच्या रोटरमध्ये आणि ह्या रोटरमध्ये कमीत कमी अर्धा लिटरचा डिफरन्स आम्हाला जाणवतोय. किंवा हा रोटर जर जोडला ट्रॅक्टरला म्हणजे मित्रा कंपनीचा आपल्या, तर तो अर्धा लिटर कमी डिझेल खातो ट्रॅक्टर. एवढा डिफरन्स थोडा वाटतोय आम्हाला. अच्छा, ट्रॅक्टर तुमचा कसा चालतोय? लोडवर चालतोय या स्मूथ चालतोय? नाही, ट्रॅक्टर एकदम स्मूथ मध्ये चालतोय. कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, कुठलेही झटके मारत नाही, कुठला दणका बसत नाही. तुम्ही हा रोटावेटर वापरताय, तुमची जी ही माती बारीक जी होते तर ती तुमची कशा पद्धतीने बारीक होते? म्हणजे तुम्हाला जी समाधानकारक पाहिजे तशी बारीक हो, होते हो. का? जी आपल्याला जेवढी समाधानकारक पाहिजे म्हणजे जेवढी आपल्याला पूरक पाहिजे म्हणजे जेवढी लागती त्या मापात, म्हणजे त्याच्यापेक्षा अधिक म्हटलं तरी काय हरकत नाही. अच्छा, म्हणजे जेवढी लागती त्याच्यापेक्षा अधिक चांगली माती मोकळी करते ती. आणि बरेचसे जवळजवळ 4-6 बोटच्या खाली माती मोकळी करते. अच्छा, म्हणजे अति खडतर जमीन असली तरी ती अच्छा, चालतोय त्याच्यात. 5 ते 6 इंचाच्या आसपास हो, डीप घेत 5 ते असेल. 6 इंचापर्यंत ते मोकळी करते जमीन. डीप घेतोय म्हणजे. डीप घेत. साहेब, तुम्हाला आपलं मित्रा कंपनीची सर्व्हिस कशी वाटते? मित्रा कंपनीची सर्व्हिस एकदम चांगली आहे. कारण की त्यांचे जे कर्मचारी आहेत, तुमचे साहेब असतील, तुमचे जे कर्मचारी असतील, ते एकदम म्हणजे फोन केला काय प्रॉब्लेम आला, तसा प्रॉब्लेम तर काही आलाच नाही आम्हाला आजपर्यंत. थोडा नट बोल्ट तुटले होते, एकदा 2 नट बोल्ट, तर आम्ही डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट केलं तर एक संध्याकाळपर्यंत ते माणसं येऊन त्यांनी आम्हाला ते ओके करून दिलं. त्याच्यामुळं काही सर्व्हिस बाबतीत तर कुठलीच अडचण नाही आम्हाला आजपर्यंत. आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार? इतर शेतकऱ्यांना मी एवढा संदेश देईन किंवा बाकीचे रोटर वापरण्यापेक्षा ह्या मित्रा कंपनीचे रोटर जर तुम्ही घेतले तर तुमच्या जमिनीची मशागत अधिक चांगली होऊन तुमच्या ट्रॅक्टरच्या डिझेलची बचत होते. ट्रॅक्टरही स्मूथ चालतो या रोटरने आणि सगळा फायदा याच्यातून तुम्हाला होऊ शकतो. एवढा संदेश मी बाकीच्या शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. धन्यवाद साहेब. नमस्कार.